रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील. आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ. संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75. पांघरून कशाला लागतंय? पुस्तकावरच बयोचं भागतंय. घासाला गेली तर आणि डोकं पुस्तकात. अगं लक्ष दे, हाऊस नाही नटायची, चिंता पुस्तक फाटायची. चाकापेक्षा ही पटापट चालते ही पुस्तकाची पानं. निर्धार केलाय बाका. बयो जरा वाका. कधी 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 वर पुस्तक म्हणजे बयोचं घर. आता जेवतेस की पुस्तकच खातेस? छोट्या बयूची मोठी स्वप्न लवकरच आपल्या सोनी मराठीवर. आजपासून रोज रात्री 8:30 वाजता सोनी मराठीवर छोट्या बयोची मोठी स्वप्न ही मालिका सर्वांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये प्रयत्न आणि जिद्द यांच्या जोरावर बयो आपलं स्वप्न नेमकं कसं साकार करते हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. तेव्हा दर्शकांनी या मालिकेला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा असं आवाहन या मालिकेतील कलाकारांनी केलंय. छोट्या बयोची मोठी स्वप्न ही मालिका आजपासून तुमच्या सर्वांच्या भेटीला येते. ही मालिका बघताना तुम्हा सर्वांना आपापलं प्रतिबिंब त्यामध्ये दिसेल. एका गावातली एक छोटीशी मुलगी आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी किती जिद्दीने मेहनत करते, किती वेगळा विचार ठेवते आणि कशी धमक दाखवते ही गोष्ट तुमच्या घरातल्या प्रत्येक मुलाला इन्स्पायर करेल, मोटिवेट करेल. ह्या मालिकेमधील बयोची आई, बयोला भेटणारी इतर माणसं, तिला प्रोत्साहन देणारी माणसं, तिला त्रास देणारी माणसं, ही सगळीच माणसं तुम्हाला तुमच्या आसपास भेटत असतात, आपल्याला भेटत असतात. आणि बऱ्याचदा ह्या अशा प्रसंगांमुळे आपण खचून जातो आणि आपलं स्वप्न बाजूला ठेवतो. पण आमची बयो तशी नाही. ती कुठल्याही संकटांना, कुठल्याही समस्यांना इतक्या लहान वयापासून तोंड देते आणि तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अहोरात्र मेहनत करते. अशीच ही गोष्ट आहे ज्याच्यात तुमचीही स्वप्न सामावलेली आहे. त्यामुळे ही मालिका चुकवू नका अजिबात. बयोचं काम अतिशय सुंदर झालेलं आहे. कोकणातली कुडाळमधली ही मुलगी इतक्या लहान वयात इतकी चुणूक दाखवते आणि इतका दिलखेच परफॉर्मन्स देते हे बघून तुम्हाला सगळ्यांना तिचा अभिमान वाटेलच. पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात बयो ही आवडीची होईल. तुम्ही सगळ्यांनी न चुकता ही मालिका बघा. नमस्कार, मी रुची नेरुरकर, कुडाळ तालुक्यातल्या नेरूर गावचा चेडू. आजपासून मी तुमच्या भेटीक येतोय सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता आपल्या सोनी मराठीवर. त्यामुळे नक्की बघा छोट्या बयोची मोठी स्वप्न. छोट्या बयोची मोठी स्वप्न 12 सप्टेंबर पासून रात्री 8:30 वाजता सोनी मराठीवर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू